मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या मातीत आणि संतांच्या महान परंपरेत एक अत्यंत अफाट, जादुई आणि तुमचे डोळे उघडणारी गोष्ट नेहमी सांगितली जाते. ही गोष्ट आहे पैठणच्या शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांची. एकनाथ महाराज रोज सकाळी गोदावरी नदीवर स्नानासाठी जायचे. त्यांचा शांत स्वभाव संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होता. पण गावातल्या एका दुष्ट आणि अहंकारी माणसानं पैज लावली की मी एकनाथ महाराजांना शिव्या देऊन आणि त्यांचा अपमान करून त्यांना राग आणून दाखवेन. एके दिवशी जेव्हा एकनाथ महाराज नदीतून अंघोळ करून अत्यंत शांतपणे बाहेर आले, तेव्हा तो माणूस त्यांच्या समोर आला आणि त्यानं थेट महाराजांच्या अंगावर थुंकले. मित्रांनो, जर आपल्यासारख्या सामान्य माणसाच्या अंगावर कुणी थुंकले असते तर आपण तिथेच त्या माणसाचा जीव घेतला असता किंवा भयंकर शिवीगाळ केली असती. पण एकनाथ महाराज अजिबात रागावले नाहीत. त्यांनी त्या माणसाकडे बघून एक अत्यंत शांत आणि सुंदर हास्य दिले आणि ते पुन्हा नदीत जाऊन अंघोळ करून बाहेर आले. तो माणूस पुन्हा त्यांच्या अंगावर थुंकला. महाराज पुन्हा हसले आणि पुन्हा नदीत गेले. असे एकदा नाही, दोनदा नाही, तर तब्बल 108 वेळा घडले. 108 वेळा तो माणूस थुंकला आणि 108 वेळा महाराज अत्यंत शांतपणे अंघोळ करून बाहेर आले. शेवटी तो दुष्ट माणूस आतून पूर्णपणे तुकला. त्याचा अहंकार गळून पडला आणि तो अक्षरशः रडत एकनाथ महाराजांच्या पायावर पडला. त्यानं महाराजांची माफी मागितली. महाराजांनी त्याला माफ केले आणि अत्यंत प्रेमाने जवळ घेतले. मित्रांनो, या अफाट आणि ऐतिहासिक घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळते? संत एकनाथ महाराजांकडे त्या माणसाला मारण्याची ताकद नव्हती का? नक्कीच होती. पण त्यांनी त्या माणसाच्या कृतीवर कोणतीही प्रतिक्रिया किंवा रिॲक्शन दिली नाही आणि हीच त्यांची सर्वात मोठी ताकद ठरली. पण आज आपली अवस्था काय झाली आहे? आज आपण सगळेजण एका चालत्या फिरत्या बॉम्बसारखे झालो आहोत, ज्याचा स्फोट कधी होईल हे सांगता येत नाही. रस्त्यावर ट्रॅफिकमध्ये कुणी थोडा हॉर्न वाजवला, सोशल मीडियावर कुणी एखादी फालतू कॉमेंट केली, ऑफिसमध्ये बॉसनं काही बोलले किंवा घरातल्या कुणी एखादा छोटासा टोमणा मारला की आपला पारा लगेच चढतो. आपण लगेच चिडतो, भांडायला लागतो आणि समोरच्याला खडे बोल सुनावतो. आपण स्वतःला खूप हुशार आणि ताकदवान समजतो, पण वास्तवात आपण दुसऱ्याच्या हातातील एक निर्जीव बाहुली बनलो आहोत. आज आपण याच भयंकर आजारातून तुम्हाला कायमचे बाहेर काढणार आहोत. स्वागत आहे तुमचं माइंडफुल पेजेस मराठीमध्ये. आज आपण जस्टिस ओ माल्कम या जगप्रसिद्ध लेखकाने लिहिलेल्या द पॉवर ऑफ नॉट रिॲक्टिंग या अत्यंत क्रांतिकारी आणि तुम्हाला आतून एक बुलेट प्रूफ योद्धा बनवणाऱ्या पुस्तकाचा मास्टर क्लास घेणार आहोत. हे पुस्तक तुम्हाला लोकांशी कसे भांडायचे किंवा त्यांना कसे हरवायचे हे शिकवत नाही, तर हे पुस्तक तुम्हाला अशी एक अमानुष मानसिक ताकद देते जिच्या समोर तुमचे सर्वात मोठे शत्रूही आपोआप हार मानतील. अत्यंत शांत मनाने, एका नव्या ऊर्जेने आणि पूर्ण फोकसने हा मास्टर क्लास शेवटपर्यंत अनुभवा. लेखक जस्टिस ओ माल्कम अत्यंत जळजळीत आणि स्पष्ट शब्दात सांगतात की जेव्हा तुम्ही समोरच्या माणसाच्या बोलण्यावर लगेच रिॲक्ट करता, तेव्हा तुम्ही वास्तवात तुमच्या मेंदूचा आणि तुमच्या आयुष्याचा रिमोट कंट्रोल त्या समोरच्या माणसाच्या हातात देत असता. विचार करा, जर कुणी तुम्हाला मूर्ख म्हटले आणि तुम्ही लगेच रागाने लाल झालात, तर याचा अर्थ काय? याचा अर्थ त्या माणसाने एक बटन दाबले आणि तुमची मानसिक शांती एका सेकंदात नष्ट झाली. तो माणूस यशस्वी झाला. तुम्ही स्वतःचे मालक राहिलाच नाही. तुमची अवस्था त्या कठपुतळीसारखी झाली आहे जिच्या दोऱ्या दुसऱ्या कुणाच्या तरी हातात आहेत. मित्रांनो, इथे मी तुम्हाला एक अत्यंत छोटा पण महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहे. आत्ता हा व्हिडिओ पाहताना
अत्यंत प्रामाणिकपणे स्वतःच्या मनाला विचारा आणि खाली कॉमेंट करून सांगा, तुम्हाला सर्वात जास्त राग कोणत्या गोष्टीचा येतो? कुणी तुमचा अपमान केल्यावर, कुणी तुमचे न ऐकल्यावर, की ट्रॅफिकमध्ये गाडी चालवताना? तुमचा तो रागवणारा पॉइंट कोणता आहे? तो आत्ता लगेच खाली कॉमेंट करा. जेव्हा तुम्ही स्वतःचा तो कच्चा दुवा लिहून काढाल, तेव्हाच तुम्हाला तो नियंत्रणात आणण्याची पहिली पायरी समजेल. आपल्याला वाटते की जर कुणी आपल्याला काही बोलले आणि आपण गप्प राहिलो तर लोक आपल्याला भित्रा किंवा कमजोर समजतील. पण लेखक एक अत्यंत अफाट सत्य सांगतात. ते म्हणतात की शांत राहणे आणि कोणतीही प्रतिक्रिया न देणे हे कमकुवतपणाचे लक्षण नाहीये, तर तो अत्यंत उच्च प्रतीच्या मानसिक ताकदीचा आणि आत्मविश्वासाचा पुरावा आहे. जगातला सर्वात शूर योद्धा तो नसतो जो प्रत्येक छोट्या भुंकणाऱ्या कुत्र्यावर दगड फेकतो, तर खरा योद्धा तो असतो जो अत्यंत शांतपणे त्या भुंकण्याकडे दुर्लक्ष करून आपल्या ध्येयाकडे चालत राहतो. जेव्हा तुम्ही रिॲक्ट करत नाही तेव्हा तुम्ही समोरच्या माणसाला पूर्णपणे गोंधळात टाकता. त्याला समजतेच नाही की तुमच्यावर हल्ला कसा करायचा. तुमची शांतता हे तुमचे सर्वात मोठे आणि सर्वात धारदार शस्त्र आहे. या पुस्तकात लेखकाने एक अत्यंत जादुई आणि 100% काम करणारा नियम सांगितला आहे. तो नियम म्हणजे द पॉज, म्हणजेच 5 सेकंदाचा नियम. जेव्हा तुमच्या आयुष्यात अशी एखादी घटना घडते जिच्यामुळे तुम्हाला भयंकर राग येतो, तेव्हा लगेच तोंड उघडण्याची किंवा कोणतीही कृती करण्याची चूक करू नका. स्वतःला फक्त आणि फक्त 5 सेकंद शांत ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या. या 5 सेकंदांच्या गॅपमध्ये तुमच्या मेंदूतील तो रागाचा आणि भावनांचा स्फोट शांत होतो आणि तुमचा लॉजिकल म्हणजेच विचार करणारा मेंदू जागा होतो. जेव्हा तुम्ही रागात एखादा मेसेज टाईप करता तेव्हा तो लगेच सेंड करू नका. 5 सेकंद थांबा. तो मेसेज पुन्हा वाचा आणि मग तुम्हाला स्वतःला जाणवेल की हा मेसेज पाठवण्याची खरोखरच काही गरज नाहीये. हे 5 सेकंद तुमचे अनेक तुटणारे नातेसंबंध वाचवू शकतात, तुमची नोकरी वाचवू शकतात आणि तुम्हाला अनेक कोर्ट कचेऱ्यांच्या चक्रांपासून वाचवू शकतात. लेखक प्रतिक्रिया देणे म्हणजेच रिॲक्ट करणे आणि प्रतिसाद देणे म्हणजेच रिस्पॉन्ड करणे यातला एक अत्यंत खोल आणि मोठा फरक समजावतात. रिॲक्ट करणे ही एक प्राण्यांसारखी सवय आहे. जर तुम्ही एखाद्या कुत्र्याला दगड मारला तर तो लगेच तुमच्या अंगावर भुंकत येतो. ही त्याची रिॲक्शन असते. त्यात कोणताही विचार नसतो. पण माणूस म्हणून निसर्गाने आपल्याला विचार करण्याची ताकद दिली आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर विचार करून शांत डोक्याने आणि स्वतःच्या फायद्याचा विचार करून उत्तर देता, तेव्हा त्याला रिस्पॉन्ड करणे म्हणतात. जेव्हा तुमचा बॉस तुमच्यावर विनाकारण ओरडतो, तेव्हा तुम्ही जर रागाने राजीनामा फेकून मारला तर ती तुमची रिॲक्शन झाली, ज्याचे नुकसान फक्त तुमचेच होणार आहे. पण जर तुम्ही शांत राहिलात, त्याचे बोलणे ऐकून घेतले आणि दुसऱ्या दिवशी अत्यंत शांतपणे तुमचा मुद्दा मांडला किंवा दुसरी चांगली नोकरी शोधली, तर तो तुमचा रिस्पॉन्स झाला. यशस्वी लोक कधीही रिॲक्ट करत नाहीत. ते नेहमी योग्य वेळी रिस्पॉन्ड करतात. आपण सगळेजण एका भयंकर अहंकारात म्हणजेच इगोमध्ये जगत असतो. आपल्याला नेहमी असे सिद्ध करायचे असते की मीच बरोबर आहे आणि समोरचा माणूस चुकीचा आहे. आणि याच खोट्या अहंकारामुळे आपण फालतूच्या वादविवादांमध्ये स्वतःची अमूल्य ऊर्जा वाया घालवतो. लेखक अत्यंत स्पष्टपणे सांगतात की या जगात प्रत्येक माणसाचा दृष्टिकोन आणि त्याची विचार करण्याची पातळी वेगळी असते. तुम्ही जगातील प्रत्येक माणसाला तुमचे विचार पटवून देऊ शकत नाही. जर एखादा माणूस मूर्खपणा करत असेल किंवा तुम्हाला विनाकारण खाली खेचण्याचा प्रयत्न करत असेल, तर त्याला समजवण्यात आणि त्याच्याशी भांडण्यात तुमचा वेळ आणि तुमची मानसिक शांती कचऱ्यात फेकू नका. त्याला त्याच्या विचारांमध्ये खुश राहू द्या आणि तुम्ही तुमचे काम करत राहा. जिंकण्यासाठी प्रत्येक लढाई लढण्याची गरज नसते. काही लढाया सोडून देणे हाच सर्वात मोठा विजय असतो. मित्रांनो, मला इथे आणखी एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
तुमच्या आयुष्यात असा एखादा प्रसंग आला आहे का जेव्हा तुम्ही रागाच्या भरात एखाद्या व्यक्तीला खूप वाईट बोललात आणि नंतर तुम्हाला त्याचा भयंकर पश्चात्ताप झाला? तुम्हाला वाटले की मी तेव्हा शांत राहिलो असतो तर किती चांगले झाले असते? जर असा प्रसंग आला असेल तर अत्यंत प्रामाणिकपणे कॉमेंटमध्ये हो सांगा. आपण सर्वजण यातून जातो, पण हे मान्य करणे हीच सुधारणेची सुरुवात आहे. जेव्हा तुम्ही लोकांच्या फालतू बोलण्याकडे दुर्लक्ष करायला शिकता तेव्हा तुमच्या आयुष्यात एक अफाट आणि जादुई बदल घडायला सुरुवात होते. तुमची ऊर्जा वाचते. जी ऊर्जा तुम्ही आधी लोकांचा राग करण्यात आणि त्यांच्याबद्दल विचार करण्यात वाया घालवत होता, तीच ऊर्जा आता तुम्ही स्वतःच्या प्रगतीसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी आणि स्वतःच्या आनंदासाठी वापरू शकता. रात्री झोपताना तुम्हाला कुणाचेही विचार सतावत नाहीत. तुम्हाला अत्यंत गाढ आणि शांत झोप लागते. तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळी चमक आणि आत्मविश्वास येतो. लोक तुमच्याकडे आदराने बघायला लागतात, कारण त्यांना समजते की हा माणूस सामान्य नाहीये. याला कोणीही विनाकारण डिवचू शकत नाही किंवा याचा अपमान करू शकत नाही. द पॉवर ऑफ नॉट रिॲक्टिंग हे पुस्तक तुम्हाला एक असा मानसिक ढाल देते ज्यावर जगातील कोणत्याही अपमानाचे, कोणत्याही टोमण्याचे आणि कोणत्याही नकारात्मक गोष्टीचे बाण आदरून खाली पडतात. या जगाला आणि या जगातल्या लोकांना बदलण्याचा तुमचा खोटा प्रयत्न आज आणि याच क्षणी कायमचा थांबवा. तुम्ही जगाला बदलू शकत नाही, पण तुम्ही या जगाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन नक्कीच बदलू शकता. स्वतःला आतून एवढे शक्तिशाली आणि एवढे स्थिर बनवा की बाहेर कितीही मोठे वादळ आले तरी तुमच्या मनातील शांततेचा दिवा कधीही विझणार नाही. स्वतःच्या आयुष्याचे आणि स्वतःच्या भावनांचे स्टेअरिंग दुसऱ्याच्या हातातून काढून घ्या आणि ते अत्यंत आत्मविश्वासाने स्वतःच्या हातात पकडा. या संपूर्ण मास्टर क्लासमधील कोणता विचार तुम्हाला सर्वात जास्त हादरवून गेला आणि तुम्ही आजपासून कोणती गोष्ट पूर्णपणे दुर्लक्षित करणार आहात हे मला खाली कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. जर या व्हिडिओनं तुमच्या डोक्यातील रागाचं आणि अहंकाराचे जळमटे दूर करून तुम्हाला एक अत्यंत नवी दिशा आणि मानसिक शांतता दिली असेल तर हा व्हिडिओ आत्ताच लाईक करा. जे लोक प्रत्येक छोट्या गोष्टीवर भयंकर चिडचिड करतात, स्वतःचे रक्त जाळतात आणि ज्यांना स्वतःच्या रागावर अजिबात नियंत्रण नाही, अशा तुमच्या जवळच्या प्रत्येक व्यक्तीला, मित्राला आणि नातेवाईकाला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांना शांततेची खरी ताकद समजून घेण्यास मदत करा. अशाच अत्यंत डोळे उघडणाऱ्या, तुम्हाला आतून शक्तिशाली आणि बुलेटप्रूफ बनवणाऱ्या व्हिडिओसाठी माइंडफुल पेजेस मराठीला लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तुमचे आयुष्य खूप सुंदर आहे. ते लोकांच्या फालतू रागात वाया घालवू नका. शांत रहा आणि अत्यंत प्रभावी बना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका अफाट आणि क्रांतिकारी विचारासोबत. स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची खूप काळजी घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र.